So today's topic is about taxonomical aids. Okay, taxonomical aids. Aids म्हणजे काय? What do you mean by aids? This is not our disease AIDS. Generally AIDS म्हणजे काय? What do you mean by this word AIDS? Not the viral infection. Huh? So AIDS चा अर्थ काय होतो? Just tell me the literal meaning of AIDS. Yes. काय कोण सांगेल? बोला रे. एड म्हणजे काय? तो त्याचं प्लुरल एड्स. सो व्हॉट डू यू मीन बाय एड? या शब्दाचा अर्थ काय? चला आहात का तिथे? मग बोला. Yes. Chala, somebody tell me the meaning of this word. Simple. You know now what is a taxonomy. So our today's topic is taxonomical aid. So taxonomy मध्ये आपण काय करतो? We identify, we classify, we nomenclature them. So identification, nomenclature and classification आपण इथे करतो. And finally we identify the unknown organism. So how will we identify the unknown organism? So that is a aid. लिटरली मराठीत काय अर्थ होतो याचा? तो डिफाईन टॅक्झॉनॉमिकल एड असा प्रश्न विचारला तर मला वाटतं सगळेच इंग्लिश मीडियमचे मुलं आहेत इथे. तो बोला. मुग्धा आली होती गेली. येस कौस्तुभ. येस मॅम. एड म्हणजे काय? मॅम मला एडचा फक्त एकच अर्थ माहिती, तो डिझीज एक. आपण म्हणतो ना फर्स्ट एड म्हणजे काय? आपल्याकडे फर्स्ट एड बॉक्स तुमच्या शाळेपासून होता की नाही? फर्स्ट एड बॉक्स ऐकलं होतं का? फर्स्ट एड बॉक्स असं असतं काही? येस मॅम. हा म्हणजे काय होतं मग फर्स्ट एड बॉक्स म्हणजे काय? So what is a first aid box? So what is this first aid box? Yes, Sumeda, what is a first aid box? आपल्या शाळेत असायचं की नाही फर्स्ट एड बॉक्स किंवा तुम्हाला हे पण द्यायचे की चला फर्स्ट एड बॉक्स बनवून आणायचा घरून म्हणजे तुम्हाला ते कळलं पाहिजे फर्स्ट एड काय असतं. सो फर्स्ट एड बॉक्स बनवा असं तुम्हाला असायचं शाळेत पण. सो व्हॉट डज दॅट मीन फर्स्ट एड बॉक्स म्हणजे काय? म्हणजे काय? मॅम फर्स्ट एड बॉक्स म्हणजे प्रथम उपचार. हा म्हणजे काय? म्हणजे मग इथे आता टॅक्झॉनॉमिकल आहे म्हणजे काय? मला लिटरली तुम्ही एडचा अर्थ सांगायचा. व्हॉट इज द मिनिंग ऑफ दिस एड? एवढा अवघड प्रश्न विचारला का? नाव यू नो व्हॉट इज अ टॅक्झॉनॉमी. सो टॅक्झॉनॉमी इज आयडेंटिफाईंग द अननोन ऑर्गॅनिझम. मग ह्याला आपण मग कसं आयडेंटिफाय करायचं किंवा त्याला
नॉमेनक्लेचर कसं करायचं, त्याला त्याचं क्लासिफिकेशन कसं करायचं. सो वी स्टार्टेड फ्रॉम किंगडम टिल स्पीसीज वी क्लासिफाय. मग हे सगळं करताना आपल्याला काहीतरी मदत लागेल की नाही? येस और नो? आपल्याला काहीतरी मदत हवी की नाही हे सगळं करताना? सो ती मदत काय? तर ती टॅक्झॉनॉमिकल एड. म्हणजे एड्स म्हणजे काय? आपला मदतनीस, जो आपल्याला मदत करणार आहे. फर्स्ट एड म्हणजे काय? पहिल्यांदा केलेला उपचार, म्हणजे आपला तो मदत बॉक्स आहे की काहीतरी इमर्जन्सी आली, कुठेतरी कट झाला, लगेच टीचर म्हणायचे जाऊन फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये, त्याच्यातनं बँडेज बिंडेज लावायचे. दॅट इज अ फर्स्ट एड. आणि नंतर तो कट वूंड जर मोठा असेल तर मग तात्पुरतं बँडेज लावून आपण डॉक्टरकडे जाऊ आणि डॉक्टर काय म्हणेल की नाही कट फार मोठा आहे, त्याला स्टिचेस घ्या. मग स्टिचेस घेण्याचं काम कोण करेल? डॉक्टर करेल. पण सुरुवातीला जी मदत पाहिजे ती कोण करेल? तो फर्स्ट एड बॉक्स. सो एड इज अ मदत, हेल्प. तो टॅक्झॉनॉमी मध्ये काय की आपल्याला अननोन काहीतरी एक अॅनिमल आपल्याला किंवा एक प्लांट आपल्याला दिसलेला इथे, आणि तो प्लांट काय आहे याची मला क्युरिओसिटी आहे. साधारण आपल्याला गुलाब, जास्वंद असे कॉमन आहे, सदाफुलीचं फूल, मोगऱ्याचं झाड, आंब्याचं झाड, हे जे कॉमन आपण कायम बघतो ते आपल्याला ओळखता येतात. पण आपण कुठेतरी जंगलात गेलो आणि तिथे काहीतरी आपल्याला एक प्लांट सापडला. आता हा प्लांट कुठला मला हे फाइंड आउट करायचं. मग मी काय करेल? मी काहीतरी एड्सची मदत घेईन. म्हणजे सम टॅक्झॉनॉमिकल मटेरियल विल बी देअर दॅट कॅन हेल्प मी टू आयडेंटिफाय दॅट अननोन प्लांट. सो हा माझा हेल्पर असेल. कोण असेल? हेल्पर. माझ्या बरोबर माझे फ्रेंड्स आहेत. माझे फ्रेंड कॉमर्स फील्ड मधले आहेत, त्यांना बॉटनीचा गंध पण नाही. ते म्हणतील बॉटनीचं तुझं बघत बैस, आम्हाला नाही माहिती, आम्हाला फक्त एवढं कळतंय की हा प्लांट खूप सुंदर आहे, ह्याची फुलं खूप सुंदर आहे आणि हा वेगळाच आहे, आपल्या एरियात आपण कधी बघितला. एवढंच ते मला म्हणतात. मग आता मी सायंटिफिक आहे, मी बॉटनिस्ट आहे आणि मग मला क्युरिओसिटी आहे की अरे हा काय प्लांट असेल, आणि मग तो काय प्लांट असेल हे मला माहित नाही, म्हणून मी ह्या एड्सची मदत घेईन. So that I could at least come to the conclusion, not exactly the name, but at least to the conclusion की हा ह्या फॅमिलीतला प्लांट आहे किंवा ह्या जनरातला प्लांट आहे, किंवा फायनली मला कन्क्लुजन पण मिळेल की ह्याचं बायोलॉजिकल नेम हे पर्टिक्युलर आहे. राईट? सो दॅट इज व्हॉट इज अ टॅक्झॉनॉमिकल एड्स. सो माय सपोर्ट सिस्टम विच विल हेल्प मी टू आयडेंटिफाय दॅट अननोन प्लांट युझिंग. तो टॅक्झॉनॉमी मध्ये आपण तेच करतो ना, आपण वी आयडेंटिफाय द अननोन प्लांट्स ऑर अॅनिमल. सो मग ह्या टॅक्झॉनॉमिक एड्स मध्ये काय काय? सी, टॅक्सॉनॉमिक स्टडीज ऑफ व्हेरियस स्पीसीज ऑफ प्लांट्स अँड अॅनिमल अँड अदर ऑर्गॅनिझम्स आर युजफुल इन ॲग्रिकल्चर. मग हे कशाला करायचं? मग हे ॲग्रिकल्चर मध्ये युजफुल आहे, फॉरेस्ट्री मध्ये आहे, इंडस्ट्री मध्ये आहे आणि अदर. आपला जो इंडियाचा बिझनेस आहे 60 to 70% ऑफ आवर बिझनेस डिपेंड अपॉन दिस ॲग्रिकल्चर. आणि इथे चांगल्या लोकांची खूप कमी आहे. म्हणून ॲग्रिकल्चर मला जर विचारलं, मला जर त्यावेळेस इतकं नॉलेज असतं ना, तर आय वुड हॅव डेफिनेटली प्लॅन माय करिअर इन टू ॲग्रिकल्चर. कारण ह्याच्यावर खूप सगळ्या इंडस्ट्री आपल्या ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीवर डिपेंड. आपण म्हणतो ना पाऊस झाला तर ते वर्ष चांगलं, पाऊस नाही झाला तर सगळं ड्राय गेला, सगळा बिझनेस बंद गेला. कारण हे बऱ्यापैकी आपले सगळे मेन इज ॲग्रिकल्चर, त्याच्या मागे कितीतरी बिझनेसेस. सो somebody should seriously think on agriculture business. If you have your own land, तुमच्याकडे जर शेत जमीन असेल किंवा तुमच्याकडे रेडीली सगळं अवेलेबल असेल, तर वन शुड सिरियसली थिंक ऑन दिस ॲग्रिकल्चर. आपण इकॉलॉजी मध्ये, प्लांट किंगडम मध्ये अजून बघू. ओके, सो हे सगळं आयडेंटिफाय करणं. सो सिस्टमॅटिक बॉटनी, टॅक्झॉनॉमी बघतो आपण, क्लासिफिकेशन, नोमेनक्लेचर, फायटोग्राफी म्हणजे फायटो इज प्लांट, फायटो इज प्लांट, आणि ग्राफी म्हणजे त्याचं जिओग्राफिकल लोकेशन कुठे आहे. ओके, सो हे सगळं सिस्टमॅटिक बॉटनी आहे आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला जर आयडेंटिफाय करायचं असेल, सो टॅक्झॉनॉमिक स्टडीज हेल्प इन नोईंग द बायो रिसोर्सेस अँड देअर डायव्हर्सिटी. समजा मी अमेरिकेला एक फळ बघितलं, आता ॲव्हॅकॅडो. ॲव्हॅकॅडोला मराठीत काय म्हणतात मला माहिती आहे, ॲव्हॅकॅडो. तिकडे ती लोक सॅलड मध्ये, वेन आय वेंट इन US ना, मी महिनाभर म्हणजे मी जवळजवळ 1.5 महिना US मध्ये होते, मी दररोज हे ॲव्हॅकॅडो खाते.
आपल्याकडे मिळतं पण फार रेअरली मिळतं, कधीतरी. नाशिकमध्ये तर मी त्याच्यानंतर कधी बघितलंच नाही. सपोजिंग इफ आय नाहीच प्लॅन मिळत मॅम avocado is नाशिकमध्ये. having yes 5 स्टार हॉटेलमध्ये मिळतं मॅम फक्त yes avocado. yes if सॅलेड टाईप आहे suppose ते. हा नाही, त्याच्यामधनं पल्प येतो एक बाहेर आणि त्या पल्प इज हॅव्हिंग व्हेरी हाय न्यूट्रिशनल व्हॅल्यूज. ओके, सपोजिंग आय एम थिंकिंग की मी avocado माझ्या इंडियामध्ये किंवा माझ्या नाशिकमध्ये नाही, मला avocado शेती करायची. सो तो avocado मी तिकडनं आणेल, त्याचे काय क्लायमॅटिक कंडिशन आहे, तो आपल्याकडे सस्टेन व्हायला काय गोष्टी करायला लागेल, हे सगळं मला स्टडी करायला आय विल रिक्वायर सम मटेरियल फॉर द रेफरन्स अँड दॅट विल बी द टॅक्झॉनॉमिक एड्स. राईट. So taxonomic studies help in knowing the bioresources and their diversity. आपण हे taxonomic स्टडी मध्ये आता आपण स्टडी करणारे बेसिकली हे एड्स. आयडेंटिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम रिक्वायर इंटेन्सिव्ह लॅबोरेटरी अँड फील्ड स्टडीज. ओके, द कलेक्शन ऑफ ऍक्च्युअल स्पेसिमेन प्लांट्स अँड अॅनिमल इज इसेन्शियल. आपण हे सगळं बघितलं. सो कलेक्शन ऑफ ऍक्च्युअल स्पेसिमेन ऑफ प्लांट्स अँड अॅनिमल इज अ प्रायमरी सोर्स. माझा प्रायमरी सोर्स काय आता, सपोजिंग avocado, सो दॅट इज माय प्रायमरी सोर्स. तो माझ्याकडे आधी अवेलेबल झाला पाहिजे. राईट. सो हे सगळे प्लांट स्पेसिमेन आर प्रिझर्व, समटाइम्स दे आर प्रिझर्वड इन द जार फॉर द टॅक्झॉनॉमिक स्टडीज. मग या जार मध्ये ते काचेचा जार यूज करतात. तुम्ही तुमच्या शाळेत वगैरे पण बघितले असेल, थोडेफार स्पेसिमेन असेल. जनरली अॅनिमलचे स्पेसिमेन आपण बऱ्यापैकी बघतो हो मॅम, शाळेत. होते आमच्या शाळेत. हा, सो का हे काचेचं जार आणि हे सोल्युशन त्याच्यामध्ये काय टाकलेलं असतं, काय सोल्युशन? फॉर्मॅलिन काहीतरी असं असतं. येस, द सोल्युशन. फॉर्मॅलिडिहाइड. फॉर्मॅलिन, इट इज अ फॉर्मॅलिन हे सोल्युशन. ह्याच्यामध्येच का टाकायचं, कारण ह्याच्यामध्ये सपोजिंग आपण पाण्यात जर ते झाड ठेवलं, प्रयोग करून बघा घरी. पाण्यात कुठलं तरी टोमॅटो कुजून जातं कॅरेट ते. काय होईल, ते कुजून जाईल. का कुजून जाईल? कारण त्याच्यावर बॅक्टेरियल ऍक्शन होईल. बॅक्टेरियल एन्झाईम त्याला डायजेस्ट करायला लागतील आणि फायनली ऑर्गॅनिक मटेरियल ते डायजेस्टेड होईल. आणि म्हणून याच्यावर क्वेश्चन येतो की स्पेसिमेन्स आर कलेक्टेड इन दिस सोल्युशन. स्पेसिमेन, राईट इन युअर नीट फॉर्म. सो स्पेसिमेन आर कलेक्टेड इन दिस फॉर्मॅलिन. आणि का काचेचा जार, प्लास्टिकचा का नाही? कारण तुम्ही ट्रान्सपरंट असतो आणि तुम्ही ते सगळं बघू शकता. मग समजा मी तुम्हाला लीफ स्ट्रक्चर सांगते, तुम्ही इथे बघू शकता. मी त्याचं रूट सांगते, तुम्ही तिथे बघू शकता. मी त्याचं स्टेम एक्सप्लेन करते, दॅट यू कॅन सी, है ना. And so generally it is stored into the plastic, in the glass jar, not in the plastic jar. So these are the animal specimens. Again they are stored. तुम्ही MBBS ला किंवा BDS ला किंवा मेडिकल कोर्सेस ला गेला तेव्हा तुम्हाला तर हे सगळे स्पेसिमेन, खूप सारे ह्युमन स्पेसिमेन, एम्ब्रिओज आहेत ना, म्हणजे अनडेव्हलप्ड फिटस चे स्टेजेस. असे बऱ्याच स्पेसिस तुम्हाला MBBS ला तुमच्या फर्स्ट इयर सेकंड इयर मध्ये तुम्हाला हे आयडेंटिफिकेशन असतं. पॅथॉलॉजीमध्ये किंवा अजून बाकीच्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला हे आयडेंटिफिकेशन ठेवतील. जार समोर तुम्हाला एकच जार ठेवतील आणि त्याच्यावरच तुमचा व्हायवाच आहे. किती आहे त्याच्यावरच व्हायवाच आहे. तुम्ही त्या जारला ओळखलं, सगळी सॅटिस्फॅक्टरी उत्तरं दिली तर एक्झामिनर गिव्हज यू आउट ऑफ मार्क्स. सो बेस्ड अपॉन दिस, सो हे करणं पण तिकडे खूप गरजेचं असतं. म्युझियम असं नावच दिलेलं असतं त्या लॅबोरेटरीला. तिथे जायचं आणि तुम्ही ते सगळे स्पेसिमेन आयडेंटिफाय करायचे. मॅम, एक तेलुगू मूवी होता महेश बाबूचा, त्यात एक असं गोल्डन व्हीट हे होतं इन्व्हेंट केलेलं, तेही असंच फॉर्मॅलिडिहाइड सोल्युशन मध्ये ठेवलेलं त्यात. हा, सो हे जे आहेत सगळे, biologists have established certain procedure and techniques to store and preserve the specimen as well as its information for actual identification of organism is called as a taxonomic aid. So aid generally is helping you for that particular identification of the taxonomy of that particular plants and animals. Are you writing? तुम्हाला घाई होत असेल तर मला सांगा, मॅम आमचं लिहायचं राहिलंय. ओके, आय विल वेट फॉर यू. So there are some important taxonomic aids and these are the important taxonomic aids as per your NCERT. So which are the taxonomic aids? So it is a herbarium, baka, open page number 11, botanical garden, museum and keys. Museums and keys are the important taxonomic aids. आपण हे one by one हे study करणार. So herbarium, botanical gardens,
टॅक्झॉनॉमिकल एड कळलं ना, सम मटेरियल विच हेल्प यू टू गो टिल द कम्प्लीट टॅक्झॉनॉमी ऑफ दॅट पर्टिक्युलर प्लांट स्पेसिमेन ऑर अॅनिमल स्पेसिमेन. तो टॅक्झॉनॉमिक एड यूज करायच्या आधी माझ्याकडे तो स्पेसिमेन पाहिजे, राईट. So these are the important taxonomic aid. You get question, following is not the taxonomic aid or following one is a taxonomic aid. किंवा अजून बरेच questions. So let us first study the herbarium. Herbarium काय? It is a storehouse. Herbarium is also called as a, it is also called as a storehouse, or it is also called as a repository. It is also called as a storehouse, or it is also called as a repository. So herbarium is a storehouse of collected plant specimen. And remember, herbarium is only for plant. This is only for plant. Right in your neat point. It is only for plant. आणि इथे बघा कितीतरी थप्पी आहे ती हर्बॅरियम शीटची एवढी मोठी थप्पी दिलेली. ओके. So herbarium only for plants. So plant specimens are dried. Plant specimens are dried, pressed, and preserved on the sheet using some chemical. It is properly again preserved. It is pressed using the pressure and dried. So plant म्हटला म्हणजे त्याच्यामध्ये पण वॉटर कंटेंट असेल, मग त्याला ड्राय करायचा ब्लॉटिंग पेपरनी किंवा न्यूज पेपर मध्ये त्याला प्रेस करून ठेवतात, त्याला ड्राय करतात आणि अशा पद्धतीने तो त्या ह्याच्यावर चिपकवून ठेवतात. तो मी तुम्हाला हर्बॅरियम शीटचे डायमेन्शन सांगितले होते. आय टोल्ड यू द डायमेन्शन ऑफ हर्बॅरियम शीट. कोणाला आठवतंय का काय डायमेन्शन्स होते? तो हा हर्बॅरियम शीट एक पेपर असतो, जसं कार्डबोर्ड पेपर आहे आपला, तसा हर्बॅरियम शीटचा स्पेसिफिक पेपर येतो. आता तुम्ही लोक आजकाल कॉलेजमध्ये जात नाही, तर मग केटीएच्या मारवाईके कॉलेजमध्ये बॉटनी डिपार्टमेंट इज व्हेरी वेल डेव्हलप. तुम्ही जस्ट बॉटनी डिपार्टमेंटमध्ये गेला आणि म्हणाल मॅडम आम्हाला हर्बॅरियम शीट दाखवाल का, तर ते तुम्हाला अशा पद्धतीचं शीट दाखवतील. बिकॉज त्यांच्याकडे MSc PhD अशी पण मुलं आहेत. सो दे मस्ट हॅव दिस हर्बॅरियम शीट्स. So it is dried, pressed and preserved. त्याचे डायमेन्शन कोणाला आठवतंय का? And I told you डायमेन्शन वर पण तुम्हाला क्वेश्चन्स येतात. हा, मी असं आपण घरी करू शकतो का? ट्राय करून बघा. ड्राय करा त्याला कम्प्लिटली, मग त्याला फेविकॉलने चिपकून द्या आणि त्याला प्रेस करून ठेवा. जड खाली कुठेतरी 10-5 किलो वजनाखाली त्याला ठेवून द्या. जस्ट ट्राय. माझ्याकडे एक मुलगा होता, तो ना त्याच्याकडे समजा मी अर्थफॉर्म शिकवतीये ना, त्याच्याकडे गार्डन छान होतं, इतके सारे अर्थफॉर्म तो घेऊन यायचा, त्याला पिन करून ठेवायचा. मग आणि आम्ही ते सगळं लाईव्ह स्टडी करायचो. त्याच्यानंतर तो RYK कॉलेजमध्ये होता. जेव्हा मी बॉटनी शिकवायचे ना, सगळे लीफचे सॅम्पल, स्टेमचे सॅम्पल, फ्लावरचे सॅम्पल, सगळं काही तो घेऊन यायचा. त्याच्यानंतर त्याला म्हटलं ना आपण पॉलन ग्रेन शिकणार आहे, पॉलन ग्रेनची तो स्लाइड, त्याच्या घरी पण मायक्रोस्कोप होता, पॉलन ग्रेनची तो स्लाइड पण करून आणायचा आणि त्याच्यामध्ये त्याला काय कळलं काय, आणि बाकीचे पण मुलं छान एन्जॉय करायची. चला सांगा, हर्बॅरियम शीटची मला साईज सांगा. लिहिलं होतं का कोणी? बघा बरं, त्याची लेंथ किती पाहिजे? ही लेंथ किती पाहिजे त्याची? 16.5 inches. येस, इट इज 16.5 आणि विड्थ इज 11.5. 11.5 इंचेस. आणि त्याच्यावर टॅग लावणं गरजेचं असतं. टॅग लावणं गरजेचं आहे. टॅग म्हणजे काय की त्याच्यावर त्याची सगळी इन्फॉर्मेशन, आपण म्हणतो ना टॅग केलं, कोणाला टॅग केलं, फेसबुकमध्ये टॅग केलं. तो ह्याला पण इथे टॅग करणं इम्पॉर्टंट आहे. सो सी ही इज मेकिंग दॅट हर्बॅरियम शीट. शीट्स आर अरेंज अकॉर्डिंग टू अ युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशन. मग जेव्हा हे मोठमोठ्या बॉटनीच्या लॅबोरेटरीज असतात, त्यांनी ते आयडेंटिफाय केलं आणि कसंही ठेवून दिलं शीट असं नाही. त्याला परत इंटरनॅशनल सिस्टीम आहे, त्या शीट अरेंज करायची पण इंटरनॅशनल रूल्स आहेत आणि त्या रूल्स मध्ये ती सिस्टीम म्हणजे त्याचे वेगळे वेगळे कबर्ड्स असतात. त्या कबर्ड्स मध्ये ते त्या पद्धतीने इंटरनॅशनल रूल्स काय, आपल्याला इथे त्याचे डिटेल्स नाहीये, पण त्या इंटरनॅशनल रूलच्या अकॉर्डिंग ते कबर्ड्स, ते कपाट सगळी अरेंज करायला लागतात इन अ पर्टिक्युलर सिक्वेन्स दॅट एव्हरीथिंग इज अरेंज, राईट.
सो हे बघा, द स्पेसिमेन अलॉंग विथ द डिस्क्रिप्शन ऑन हर्बॅरियम शीट नाव दॅट बिकम द स्टोअर हाऊस ऑर रिपॉझिटरी, त्याचे दुसरी पण नाव आहे फॉर फ्युचर यूज. मग समजा मी हा फर्न लाईक प्लांट आयडेंटिफाय केला, मग हा काय आहे मला माहित पाहिजे, म्हणून मग मी त्या हर्बॅरियम शीट मध्ये जाईल आणि जसं आपण डिक्शनरी मध्ये शोधतो, आता डिक्शनरी पण तुम्ही मुलं वापरतात की नाही मला माहित नाही, पण आम्हाला डिक्शनरी वापरायचा पिरियड असायचा, हाऊ टू यूज अ डिक्शनरी. आणि मग त्या डिक्शनरीमध्ये त्या पद्धतीने लगेच सापडायचं, कसा वर्ड शोधायचा ते शिकवतात, ते लगेच सापडायचं. आता तुम्ही गुगल करता आणि तो वर्ड सापडतो, पण मग त्याच्यामध्ये हा टॅग लावणं, आता कम्प्युटराइज सिस्टीम पण आहेत, पण मग तो टॅग तिथे देणं गरजेचं. मग त्या टॅग वर काय काय असतं बघा, याच्यावर पण तुम्हाला क्वेश्चन येतात. सो राईट इन नीट पॉइंट की टॅग वर काय काय लेबल्स असतात ते पण तिकडे तुम्हाला माहिती असणं महत्वाचं आहे. तुम्ही हर्बॅरियमच्या कॉलम मध्ये बघाल, तिथे त्यांनी कबर्ड्स दिलेले आहेत ऑन पेज नंबर 12, कसे ते कबर्ड्स मध्ये अरेंज केले, सो त्याची पण एक सिस्टम. तो रिपॉझिटरी और स्टोअर हाऊस हे सगळे एनसीईआरटी चे वर्ड्स आहेत. ऑल दीज वर्ड्स आर गिवन इन एनसीईआरटी. सो दॅट हर्बॅरियम शीट इज कॅरिंग द लेबल. तो काय काय लेबल आहे, तो कलेक्शन नंबर काय होता, त्याची डेट काय होती, त्याचं सायंटिफिक नेम काय, ओके, त्याची फॅमिली काय, त्याची हॅबिटॅट काय म्हणजे कुठल्या क्लायमेट मध्ये तो येतोय, त्याचं नेचर काय आहे, त्याचं फ्लावर कलर काय आहे, कुठल्या लोकॅलिटी मध्ये येतोय, कोणी कलेक्ट केलंय, सो त्या माणसाचं नाव XYZ, ओके. आयडेंटिफाय, त्यानेच आयडेंटिफाय केलं की त्याने अजून कोणाची मदत घेतली आयडेंटिफिकेशन साठी, हे सगळं. आणि मग त्याला काय रिमार्क द्यायचे त्याच्यावर तो देईल. ओके. सो एनसीईआरटी मध्ये पेज नंबर 12 वरची जी शेवटची, द हर्बॅरियम शीट अल्सो कॅरी अ लेबल प्रोव्हाइडिंग इन्फॉर्मेशन, तर त्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन्स येतील की फॉलोइंग इज नॉट इन्क्लुडेड इन द टॅगिंग ऑफ हर्बॅरियम. सो हर्बॅरियम शीट अल्सो काय, त्याला हायलाइट करून ठेवा बघा, दिलंय लेबल प्रोव्हाइडिंग डेट, ओके, प्लेस ऑफ कलेक्शन, कुठे कलेक्ट केलं, सो प्लेस ऑफ कलेक्शन, इंग्लिश लोकल अँड बॉटॅनिकल नेम, ओके, त्याचं लोकल नेम, बॉटॅनिकल नेम, इंग्लिश नेम, फॅमिली, कलेक्टर्स नेम, etc. So that is a quick referral system. So again you get question, what is a quick referral system? So herbarium मध्ये ते सगळं तुम्ही इन्क्लूड करा नीट पॉइंट मध्ये. Herbarium is a quick referral system. Other name is a repository or store house. त्याचं डायमेन्शन किती आहे, आणि हे सगळं मेन्शन करण्यापेक्षा तुमच्या ज्या पॅरेग्राफ मध्ये दिलेलं आहे, लेबल अबाउट डेट, प्लेस ऑफ कलेक्शन, इंग्लिश लोकल अँड बॉटॅनिकल नेम, फॅमिली, आणि हे सगळं. सो फॉलोइंग इज नॉट इन्क्लुडेड इन द टॅगिंग सिस्टीम असं तुम्हाला येतं. सो इट इज अ क्विक रेफरल सिस्टीम. आता ह्याच्यामध्ये बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन होतं का, असा माझा क्वेश्चन आहे. बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन ह्याच्यामध्ये होणार आहे का? कॅन यू डू द बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन इन दिस? येस और नो? If yes, why? If no, why? So your answer should be first yes or no. बोला. Does it help for biodiversity conservation? हे तुम्हाला काय कळलं हर्बॅरियमचं, त्याचं नॉलेज टेस्टिंग आहे. आणि मग असं तुम्ही बायोडायव्हर्सिटी आयडेंटिफिकेशन साठी युजफुल आहे, बट आय डोंट थिंक सो इट इज युजफुल फॉर बायोडायव्हर्सिटी कन्झर्वेशन. बायोडायव्हर्सिटी आयडेंटिफिकेशन पण ह्याच्यातनं होईल का? आधी मला हे सांगा, बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन होतंय का? येस और नो? नो. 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 नाउ व्हाय नो? नो आन्सर इज करेक्ट. ओके, नाउ व्हाय नो? बोला चला. काम नाही वाटलं तुम्हाला? खूप सोपं उत्तर आहे. लॉजिक एकदम सोपं आहे, ज्याला थोडंसं डोकं असेल तो लॉजिक दिली याचं.
चला बोला, कोणीतरी फटाफट बोला. बोलाल का? बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन का नाही होत? बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय? बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय हे जर माहिती असेल तर ह्याचं उत्तर येईल. बोलला तर मी पुढे जाईल, नाही तर मी बंद करून टाकेल आज आणि हे टॅक्झॉनॉमिकल एड्स पण बंद करून टाकेल. तुम्ही तुमचं करत बसा. मॅम Yes. यात आपण फक्त स्पीशीजचा पार्ट तोडून त्याला याच्यावर प्रेस करतो बोटॅनिकल म्हणजे हर्बेरियम शीट वरती, ना की त्याला ग्रो करत. हा, मग बरोबर आहे. हाफ आन्सर इज करेक्ट. पुढे बोल. आहेत का सगळे? गेले फिरायला? आर यू देअर? आहेत ना मॅम. हा, मग बोला ना. मग मॅम याच्या पुढे मग आयडिया नाही. बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय सांग बरं मला. बायोडायव्हर्सिटीचा अर्थ सांग. कोणालाच बायोडायव्हर्सिटीचा अर्थ माहित नाही का? Variety of plants and animals in the व्हरायटी ऑफ environment. प्लांट्स अँड अॅनिमल. बरोबर. ईश्वरी, मग पुढे बोल. You know the answer. Frame it in proper sentence. मराठीत सांगा, हिंदीत सांगा. मला दोन्ही लँग्वेज कळता, इंग्लिश कळते. कन्व्हर्जेशन ऑफ स्पीसीज. कॉन्झर्वेशन म्हणजे काय? सेव्ह करणं, वाचून सेव्ह ठेवणे. करणं. ओके. मग आपण ह्याच्यात बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्व करू शकतो का? नो मॅम. नाही करू शकत. मग माझा प्रश्न आहे, का नाही करू शकत? मग ईश्वरीने सांगितलं बायोडायव्हर्सिटी इज व्हरायटी ऑफ प्लांट्स अँड अॅनिमल्स स्टेइंग इन टू दॅट पर्टिक्युलर रिजन. नाशिकची बायोडायव्हर्सिटी, गंगापूर रोडची बायोडायव्हर्सिटी, इंडियातली मॅम ते बायोडायव्हर्सिटी. क्लायमॅटिक कंडिशन्स ते सगळं अफेक्ट करतं त्याला. क्लायमॅटिक मी फक्त हर्बॅरियम शीट बद्दल विचारते. हर्बॅरियम शीटवर आपण बायोडायव्हर्सिटी का नाही करू शकत? हर्बॅरियमच विचारते मी फक्त. हर्बॅरियम मध्ये आपण बायोडायव्हर्सिटी का नाही कन्झर्व करू शकत? मॅम कारण त्याच्यात प्लांट थोडस हार्म होतंय ना. हा, म्हणजे काय होतंय? बायोडायव्हर्सिटी जर मला वाटत असेल की माझ्या घरासमोर पक्षी असावे, माझ्या घरासमोर चिमण्या असाव्यात, तर काय लागेल त्यांना? किंवा माझ्या घरासमोर काहीतरी त्यांची मोर ती असावे, नॅचरल तर काय एन्व्हायरमेंट. लागेल? त्यांची ती नॅचरल एन्व्हायरमेंट लागेल. त्यांची नॅचरल एन्व्हायरमेंट लागेल ना. मग जर एक मोठा ट्री पकडला तर त्याच्यावर कितीतरी पक्षी येतील, म्हणजे त्या पक्ष्यांना ट्री लागेल, त्या ट्रीवरचं काहीतरी फूड लागेल, हो की नाही? बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय? सगळे प्लांट्स अँड अॅनिमल्स, त्या वेगळ्या वेगळ्या स्पीसीज इज अ बायोडायव्हर्सिटी. आता इथे आपण तर प्लांटला ड्राय आणि डेड करून प्रेस करून टाकलंय. मग ह्याच्यावर दुसरे लिव्हिंग कुठले येतील? किंवा काही लार्वी त्या प्लांटवर येतात, काही छोटे छोटे इन्सेक्ट त्या प्लांटवर येतात, ते येतील का इथे? नाही येणार, कारण हे ड्राईड आहे, डेड आहे.
प्रेस्ड केलेले, त्याच्यामुळे इथे बायोडायव्हर्सिटी मध्ये सगळेच येतील. समजा मी मला एखाद्या ह्याच्यात वाळवंटात सोडून दिली, ओके, आय वेंट टू दुबई, आय वेंट टू देअर डेझर्ट सफारी इन दुबई. मग त्या डेझर्ट सफारी मध्ये किती वेळ, एक 5-6 तास बरं वाटतं, म्हणजे उंटावर राईड करा किंवा त्या डेझर्ट मधला व्हेकल चालवून फन करा तिकडे. पण मला असं म्हटलं आता 8 दिवस या डेझर्ट मध्येच राहा, पॉसिबल आहे का? नॉट पॉसिबल, प्रॅक्टिकली नॉट पॉसिबल. एखादा म्हणेल की मी राहून घेईन, प्रॅक्टिकली इज नॉट पॉसिबल फॉर एव्हरीवन. का? कारण बायोडायव्हर्सिटी नाहीये ना तिथे. बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय, एक तर तो उंट आणि मी, आम्ही दोघंच आहे. बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय की व्हरायटी ऑफ प्लांट्स आणि ॲनिमल्स. बेसिकली प्लांट्स असेल म्हणजे तिकडे व्हरायटी ऑफ ॲनिमल, म्हणजे एका झाडावर बघा तुम्ही कितीतरी प्रकारचे ॲनिमल्स येऊ शकतात. मग त्याच्यात कितीतरी प्रकारचे बर्ड्स आहेत, कितीतरी प्रकारचे इन्सेक्ट्स आहेत. इव्हन आपल्याला जंगलात फिरायला किंवा झाडांमध्ये फिरायला खूप छान आवडेल. त्र्यंबकेश्वरला गेलं ह्या दिवसाचं की किती फ्रेश वाटतं. का? कारण सगळीकडे ग्रीनरी, जेवढी ग्रीनरी तेवढी बायोडायव्हर्सिटी जास्त, राईट. पण आपण ह्याला तर ड्राय करून टाकलं, डेड करून टाकलं, प्रेस करून टाकलं, मग ह्याच्यामध्ये लिव्हिंगला काय मिळणार आहे? काहीच नाही मिळणार आहे. सो हर्बॅरियम, आता अशा पद्धतीने पुढचा विचार करायचा आहे. बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्व होणार आहे का इथे? नाही होणार, कारण हे डेड आहेत सगळे. मग दॅट इज ओनली फॉर अ टेक्झॉनॉमिक पर्पज. ओनली टेक्झॉनॉमिक रिलेटेड प्रॉब्लेम असेल, तर दॅट इज अ क्विक रेफरन्स सिस्टम. And that too for only plants, not for animals. That too only for plants. Herbarium animals साठी नाही, त्याच्या नावातच आहे हर्ब म्हणजे प्लांट्स. आणि ते पण मोठमोठे ट्रीज नाही, मोठमोठ्या ट्रीजचे काही पार्ट्स. इट इज बेसिकली फॉर हर्ब्स. तो हर्बॅरियम. क्लिअर आहे का ह्या गोष्टी? येस मॅम. So herbarium sheet also carries the information. जे मी तुम्हाला म्हटलं काय काय इन्फॉर्मेशन आहे. So carries the information, place of collection, local and botanical names, family आणि collector's name, etc. हे महत्वाचं. So it is a quick reference system आणि largest herbarium present in this queue इंग्लंड मध्ये RBG, Royal Botanical. This is Royal Botanical Garden. This is given in your NCERT. RBG काय आहे आणि ते कुठे लोकेटेड आहे हे पुढचं बॉटॅनिकल गार्डन मध्ये त्यांनी दिले. बॉटॅनिकल गार्डन प्लस तिकडे हर्बॅरियम पण आहे. सो बेसिकली इट इज द लार्जेस्ट फेमस बॉटॅनिकल गार्डन. ओके, रॉयल बॉटॅनिकल गार्डन कुठला आहे आणि कुठे लोकेटेड आहे. सो दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर नीट. राईट इन युअर नीट किंवा हायलाइट करून ठेवा. सो दिस इज अ रॉयल बॉटॅनिकल गार्डन इन इंग्लंड. खरंच रॉयल आहे. सॉरी, तर तिकडचं सगळं मेंटेनन्स पण हे असतं, आपल्या इंडिया सारखं नसतं तिकडे. ते प्रॉपरली मेंटेन ठेवतात करावंच लागतं. बॉटॅनिकल. आपल्याकडे पण आहेत, पण त्यांनी ते व्यवस्थित सगळं इंटरनॅशनल रूल्स प्रमाणे ते व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. सो इंटरनॅशनल सेंटर फॉर प्लांट आयडेंटिफिकेशन, राईट. बॉटनी मध्ये ज्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे ते इथे जाऊन पण रेफरन्स करतात त्या आयडेंटिफिकेशन साठी. नाउ डेज देर इज अ डिजिटल हर्बॅरियम. सो डिजिटली तुम्हाला सगळं काही इमेजेस किंवा ते सॉफ्टवेअर मध्ये सगळं फीड केलेलं असतं, ते तुम्हाला इथे मिळू शकतं. डिजिटल हर्बॅरियम. The next is a botanical garden. Okay, the next, as per your NCERT, it is a botanical garden. So second, what you can say is a taxonomical A is a botanical garden. हर्बॅरियम मध्ये लक्षात ठेवा, हर्बॅरियम मध्ये डेडच प्लांट असतात. बॉटनिकल गार्डन आहे त्याच्यामुळे इथे लिव्हिंग प्लांट, दॅट इज फॉर द रेफरन्स. बॉटनिकल गार्डन. आता इथे लिव्हिंग प्लांट आहे, बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन होणार आहे का इथे? हो मॅम, होणार. येस, पण इथे सुद्धा टॅगिंग करणं महत्वाचं असतं. कुठे पण बॉटनिकल गार्डन आहे ना, गार्डन नाहीये नुसता.
इट इज अ बॉटनिकल गार्डन. अगेन तुम्ही KTHM RYK मध्ये जर तुमचं काही कनेक्शन असेल, जाता आलं तर त्यांचे बॉटनिकल गार्डन्स बघा, छोटेसे. इट इज नॉट अ इंटरनॅशनल, बट त्यांच्याकडे MSc PhD लोक असतात, त्याच्यामुळे त्यांना ते मेंटेन करायला लागतं. आणि त्याच्यावर त्या बॉटनिकल गार्डनवर हा जर प्लांट असेल तर त्या स्टेमवर त्यांनी एक टॅगिंग केलेलं असतं. तर त्याच्यात त्याची सगळं लोकल नेम, सायंटिफिक नेम, बायनॉमियल नेम हे सगळं त्यांनी अल्युमिनियम शीट त्या स्टेमवर एक ठोकलेला असतो. सो मेन पर्पज इज फॉर टॅक्झॉनॉमिकल एड, पण मग बॉटनिकल गार्डन फॉर कमर्शियल पर्पज ऑल्सो तुम्ही तिकीट काढून ते बॉटनिकल गार्डनला व्हिजिट करू शकता. ओके, पण इथे लिव्हिंग प्लांट्स आहेत आणि त्या लिव्हिंग प्लांट्सची केअर करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे इथे बायोडायव्हर्सिटी असेल, पण मेन पर्पज इज ओनली फॉर प्लांट्स. सो बॉटनिकल गार्डन आहे म्हणून ओनली फॉर प्लांट्स, पण बायोडायव्हर्सिटी आहे आणि लिव्हिंग प्लांट्स आहे, त्याच्यामुळे बर्ड्स येतील, इन्सेक्ट येतील. आपण असं म्हणू शकत नाही त्या इन्सेक्टला इथे ग्रोथ नाही होऊ द्यायची, ते येणारच आहे ऑटोमॅटिक. ओके, सो दॅट इज फॉर आयडेंटिफिकेशन पर्पज. सो बॉटनिकल गार्डन. So again, each plant is labeled indicating its botanical scientific name and its family. हे दोन्ही लक्षात ठेवा. फेमस बॉटनिकल गार्डन ऍट क्यू, इंडियन बॉटनिकल गार्डन हावरा कॅलकटा मध्ये आहे. त्याच्यावर तुम्हाला मॅच द पेअर मध्ये सारखा क्वेश्चन येऊ शकतो. नॅशनल बॉटनिकल रिसर्च इन्स्टिट्यूट NBRI असा फुल फॉर्म पण तुम्हाला विचारतात. So Royal Botanical Gardens at Q, RBG, Royal Botanical Garden, that is at Q. NBRI at Lucknow आणि Indian Botanical Garden IBG. This is RBG, this is IBG at Calcutta. हे तुम्हाला match the following साठी येतात. So this is important. Mention somewhere in your niche points. तुम्ही म्हणाल NBRI फुल फॉर्मच नाही दिलेला आहे, त्यांनी ब्रॅकेट मध्ये म्हटलेलं नाही, पण अगेन दे कॅन मेक द शॉर्ट फॉर्म अँड कॅन आस्क यू क्वेश्चन्स ऑन दॅट, राईट? लिहिलंय? Yes, ma'am. चलो आपण